गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता वाजले आहेत 11 आणि आज आम्ही आरामात निघालो कारण की आज आमचा शेवटचा दिवस आहे. तर एक्झॅक्ट 11 वाजताचं चेकआउट होतं आणि चेकआउट केलेलं आहे आम्ही. आणि आता आमची बस आहे 4:30 वाजताची. तर आम्ही पूर्ण सिटी फिरणार आहोत आता 4:30 वाजेपर्यंत. तर पहिली गोष्ट आम्ही निघून हे केलं आहे की कोणतं कॅफे जवळपास आहे जिथे आम्ही नाश्ता करू शकतो. तर खूप भूक लागली आहे. आता आम्ही चाललो आहे नाश्ता करायला आणि मस्तपैकी ऊन आलेलं आहे आणि टेम्परेचर आहे -2. तर ऊन असलं तर टेम्परेचर एवढं काय थंडी वाजत नाही, पण जसं सावलीत गेलात तर मग वाट लागते. किती कोझी एरिया आहे बघ, चटका लागेल. हा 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 मस्त. असं -2 -3 मध्ये जरासं आग दिसलं थोडं तरी किती बरं वाटतं. आम्ही मागवलं कॉफी आणि हे आहे आल्मंड क्रॉसॉन आणि अजून एक गोष्ट मागवली आहे ती बेगल करून आहे. तर आता ते बनवता येत तर त्याला थोडं टाईम लागेल. बेगल आणून दिलं नाही, मी बघून येऊ काय. माझं पाय. This is pistachio and chocolate cake. Oh, thank you. Thank you so much. Only seconds. Okay, no problem. मी बेगल विचारलं आणि बैगन असं केलं तिथे विचारले वाटतं. जस्ट 5 मिनटं झाले, 5 ते 10 मिनटं झाली आणि वाट बघतोय बेगनची. मी जाऊन विचारलं, ती बोलली अरे आम्ही विसरलो आणि हे दिलं आम्हाला. बघूया कसं आहे. बघा आतून कसं आहे. हे आहे बेगल. त्याच्यात हे चीज, हे आम्ही व्हेज घेतलं आहे तर आतमध्ये चीज, टोमॅटोज आणि हे काय ग्रीनचं काय आहे. तर आम्ही पहिल्या दिवशी इथूनच आलेलो आणि अंधार होता तेव्हा, तर बघायला मिळालं नाही तर आम्ही परत आलो आहे. हे बघा एकदम जुनं काळाचा स्ट्रक्चर आहे. मला वाटलं काहीतरी आतमध्ये असेल कॅसल किंवा काहीतरी, पण फक्त भिंत होती. भिंत म्हणजे कसं तरी दरवाजा असतो, गेट आहे. हां ॲक्च्युली तेच भिंत म्हणजे तेच झालं ना. आता जे आम्ही आतमध्ये होतो ना ते आहे ओल्ड टाऊन. तर जे एकदम पूर्वीचे लोक आहेत ना त्या टाऊनमध्ये होतं आणि क्राको फक्त तेवढंच होतं. तर त्या टाऊनमध्ये एंट्री करायचा हा गेट होता. बघा ना, बघूनच असं वाटतं किती जुनं आहे. हा सिटीमध्ये एंट्री करायचा गेट आहे. थ्री फ्रेम बनवली आहे. युरोप साईडचे बिल्डिंग्स तुम्ही बघाल ना तर दिसायला एवढं सिम्पल वाटतं, पण त्यांनी एकदम बारीक बारीक स्ट्रक्चर्स बनवलेले असतात त्याच्यावरती. आता इथे पण तसंच आहे आणि बुदापेस्टमध्ये पण तसंच आहे. बुदापेस्टमध्ये पण बिल्डिंग कितीही जुनी असून दे, कितीही कोपऱ्यात असून दे, काही ना काहीतरी स्ट्रक्चर त्याच्यावरती बनवलेलं असतं. तर जसं की हे बिल्डिंग आहे बघा, या बिल्डिंगच्या वरती बनवलं आहे असं पुतळे वगैरे काहीतरी. आणि आता ही बिल्डिंग बघा, ही बिल्डिंगच्या वरती पण असे ड्रॅगन्स वगैरे बनवले.
पोलिश लोकांचा आणि ड्रॅगनचा काहीतरी संबंध वाटतोय ना का, काहीतरी हिस्ट्रीमध्ये आहे ड्रॅगनचं. सिग्नल्स वगैरे नाही आहेत काय, जस्ट तुम्ही झेब्रा क्रॉसिंगवरती चालत असाल तर गाडी आपोआप थांबली जाते, तसं सिग्नल वगैरे नाही. आणि लोकांना प्रिफरन्स दिलं जातं इथे. तर जर तुम्ही रस्ता क्रॉस असताना गाडी थांबणारच, जाणारच नाही, किती पण घाई असून दे, कितीही ट्रॅफिक असून दे, काही असून दे. हे चांगलं एक रूट. गाड्यांचं पण बघा इथे नंबर प्लेटमध्ये जे ब्लू कलरचं आहे हे बघा, हे जे ब्लू कलरचं आहे तिथे आता ह्याचं डी लिहिलेलं आहे. आता डी म्हणजे कोणता, डेन्मार्क असेल ना. इथं PL लिहिलेलं आहे. आता हा पोलंडची गाडी आहे. तर तसं युनियनचा असा स्टार्स असतात आणि त्याच्या खाली त्याच्या कंट्रीचा इनिशियल्स असतात. तर त्या इनिशियलने समजायचं की कोणत्या कंट्रीची गाडी आहे. तर मोस्टली गाड्यांवरती PL लिहिलेलं आहे, म्हणजे पोलिश गाड्या आहेत. बाकी आम्ही ज्या गाडीमध्ये फिरवतो त्याच्यावरती H लिहिलं आहे, म्हणजे हंगेरीची गाडी आहे. आणि ती आता ही गाडी बघितली त्याच्यावरती D लिहिलेली आहे. तर D वरनं कोणती कंट्री असेल का. ते लेन सिस्टम एवढं कडक लेन सिस्टम आहे ना. इवन टर्निंग, तुम्ही गाडी टर्न जर घेत असाल ना मोठ्या सिग्नलवरती, तरी जसं तुम्ही टर्न घेणार तसं तुमचा लेनचं पण मार्क्स असतात. आणि आम्ही आता गेलेलो त्या 1-2दा आमचं चुकलं, म्हणजे लेनच्या वरती गाडी आली, थोडंसं बाहेर गेलं तर बाजूवाले एवढेच चिडतात. तर लेन सिस्टम खूप आहे इथे, तुम्ही कुठेच लेनला क्रॉस नाही करू शकत. आणि इवन तुमचं पुढच्या सिग्नलला तुम्हाला टर्न तरी घ्यायचं आहे तर टर्निंगच्या लेनमध्ये जायला लागतं 100 या 200 मीटर आधीच, लगेच नाही जाऊ शकत. हे बघा, गाड्या नाही तर नाही, ट्रॅम पण थांबते. तर जर माणसं येत जात असेल, आता जसं की तुम्ही तिथे बघू शकता, ते बघा, माणसं जर येत असेल, जात असेल झेब्रा क्रॉसिंगवरनं, तर गाड्या नाही तर नाही, ट्रॅम पण थांबतात. किती प्रिफरन्स दिलं जातं लोकांना, चालत्या लोकांना. तर इथे कार पार्किंगचे पण रूल्स आहेत. तर प्रत्येक पार्किंगचा बोर्ड लावलेला असतो. तर त्या पार्किंगच्या बोर्डच्या आतमध्ये, म्हणजे स्टार्ट बोर्ड आणि एंड बोर्ड असे 2 बोर्ड लावलेले असतात. तर त्याच्यामध्येच पार्क करायची असते. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी असे 2 पार्किंग, हे बघा, हा एक आणि हा एक, 2 पार्किंग हँडिकॅप लोकांना दिलेले जातात. तर त्याला असा ब्लू कलर मारतात. आणि बाकी अशी पट्टी आहे, तर पट्टीच्या आतमध्येच पार्क करायचं. आणि कोणत्या रोडवरती पट्टी अर्धी फुटपाथवरती असते, तर इट्स ओके की तुम्ही फुटपाथवरती पण थोडं, पण पट्टीच्या आतमध्येच पार्क करायची. जर तुम्ही इथे गाडी लावली तर तुम्हाला मस्तपैकी फाईन लागतो. जर तुमच्याकडे ते एक ब्लू कार्ड असतो, जे लोक नॉर्मली काचच्या इकडे ठेवतात, हँडिकॅपचा त्यांना सिम्बॉल दिलेलं असतं, ते असेल तर ठीक आहे, नसेल तर एकदम मजबूत फाईन लागते. आणि इथे असे मशीन आहे, ते बघा पार्किंगचे मशीन आहे. तर इथून तुमची तिकीट काढायची आणि ते काचकडे ठेवायचं. तर तो जो चेक करणारा असतो तो येऊन बघतो बरोबर आहे का नाही, नाही तर तो लॉक करून जातो. तसा हा इथे सिस्टम आहे. तर तुमचं चुकलं, मोस्टली रस्ते इकडे 1 वे असतात. जर रस्ता चुकला तर पूर्ण गोल फिरून परत यायचं. तर त्या 1 वेमध्ये थोडंसं डिस्टन्स अलाउड असतं की तुम्ही रिव्हर्समध्ये गाडी घेऊ शकता, पण तुम्ही यू टर्न किंवा काय जास्त पण रिव्हर्स नाही करू शकत. किंवा रिव्हर्स घेताना पण म्हणजे आपण रिव्हर्समध्ये पार्क करतो तेवढं चालतं, पण तुम्ही असे 10-12 मीटर असे पुढे मागे करतायत रिव्हर्समध्ये, तर ते नाही चालत. परवाच्या दिवशी आम्ही वरती होतो, तर तुम्हाला वरतून व्ह्यू दाखवला आणि वरतून ड्रॅगनचं आगही दाखवलं. आणि आज आम्ही आलो आहे ड्रॅगनला समोरून बघायला.
तर हा पण एक मेन अट्रॅक्शन मधला एक आहे सिटीचा, हा ड्रॅगन. आणि ह्याची स्टोरी अशी आहे की म्हणजे स्टोरी आहे की खूप पूर्वी इथे ड्रॅगन राहायचा आणि तो वर्जिन पोरी असतात त्यांना खायचा. तर घरी जाऊन शोधायचा त्यांना आणि त्यांना पकडून खायचा. तर ही त्याची स्टोरी आहे. हे बघा, लोक तरी वरती चढतात नाही. तर हा प्रत्येक 10 काय 20 मिनिटाला हा प्रत्येक 10 काय 20 मिनिटाला आग सोडतो. इथून असा व्ह्यू असा आहे, किती सुंदर. खालून पण रस्ता आहे जायला. आणि मस्त बदक आहेत पाण्यात. किती सुंदर पाणी, एकदम क्लिअर, एकही कचरा नाही. हे बघा, आग आली बघा. एवढे लोक त्या आगीसाठी थांबलेले गेली. तर आता प्रत्येक 10 किंवा 20 मिनिटांनी एकदा आग सोडतो आणि तेवढ्याच गर्दी इथे जमते त्या आगीला बघायला. हा ड्रॅगन थोडा अँग्री वाटतो. सिटी ऑफ ड्रॅगन. हे बघा, हा ड्रॅगन हसतोय, हा स्माइल देतोय. तर आम्ही आता ड्रॅगन बघून पुढे जात होतो इकडून चालत. तर हे बघा, जसं आता नदी किनारी आम्ही चालतोय इथून, आणि इथे असे लोखंडाचे स्टार्स बनवले आहेत आणि त्याच्यावरती नावं पण लिहिलेले आहेत. हे बघा, तर आम्ही असे चालतोय आणि इथे लोखंडाचे स्टार्स आणि नावं पण लिहिलेले आहे. हे बघा, तर आम्हाला काय दिसलं, तर आम्ही बघितलं इथे अमिताभ बच्चनचं पण बनवलेलं आहे. आणि हे बघा, त्याच्या हाताचे निशाण इथे आहेत. किती छान. टीम रॉथ, रोलँड जॉफ, आंद्रेज वायदा. तर सगळ्यांचे हाताचे निशाण आहेत. आणि मायकल जॅक्सनचा पण होता मागे. नाही, इंडियनचं तर नाही आहे अजून, फक्त अमिताभ बच्चन आहे. बोट राईड पण करू शकतो इकडे. पण बघायचं काय, म्हणजे असं काय जास्त बघण्यासारखं नाही आहे. आणि जसं की बुदापेस्टमध्ये सिटीच्या रिव्हरच्या आजूबाजूला खूप सारे गोष्टी आहेत बघण्यासारखे. आणि खूप सारे असे ब्रिज आहेत वेगळे जुने चेन ब्रिज वगैरे. तर तिथे समजू शकतो की आहे चांगलं. पण इथे बघायचं काय, जास्त काय नाहीच आहे नदीच्या बाजूला. खुर्चीला स्पीकर लावलाय. स्पीकर आहे आणि ते ग्रीन कलरचं चार्जिंगचं आहे. फोन चार्जिंग होतं. छान ना. मला वाटलं हे पोरं बसल्या तिथे आहे ना, त्यांनी लावलंय. बिल्डिंग किती सिंपल आहेत आणि किती छोटे आहेत. म्हणजे 3 किंवा 4 माळ्याचे मॅक्झिमम. तिथे तर 2 माळ्याचं आहे, तिथे 3 माळ्याचं आहे आणि हा 4 माळ्याचा आहे. सगळे चिटकून एकदम आजूबाजूला. आणि सगळ्यांचे असे वेगळे कलर.
विंडो स्टाईल सेम. किती मस्त वाटतं बघायलाच आणि बघूनच असं वाटतं की युरोपमध्ये कुठेतरी आहे. किती सुंदर असा चर्च आहे हा. वा. तर आता आम्ही आलो आहोत सोविनियर शॉप. हे बघा ड्रॅगन स्केटिंग वरती स्कूटर आहेत, सायकल मस्तपैकी. मला हा वाला आवडलाय जे आपण ड्रॅगन बघितलेलं तो आहे आणि हा आहे 20ला आहे तर ठीक आहे, छान आहे. 20 म्हणजे झाले साधारण 500 रुपये. ठीक आहे 500 ना. ही फुटलेली आहे इथे, चांगली वाली घेतो. चल इथे जेवूया. नूडल्स आहे का बसायला? थँक्यू. फायनली एक जागा मिळाली. हॅलो. हे घेतलं चिकन, त्याच्यात अल्फ्रेडो सॉस पास्ता चिकन आहे आणि हे पास्ता अल्फ्रेडो सॉस इन श्रिम्प. तर आता याच्यावरती हे जे पान आहे हे तिने बघा इथे झाड आहे त्याच्यातूनच तोडून लावलं. ते यांनी नूडल्स हे जे पास्ता आहे त्याच्यावरती चीज नाही घातलं आहे, ह्याचं एक्झॅक्ट उलटं केलं आहे. तर मोठा चीजचा ब्लॉक असतो त्याच्यावरती गरम पास्ता घालतात, मग चीज वितळतो आणि त्याच्यातच मिक्स करून मग ह्याच्यात घालतात. हे बघा हा आहे तो चीजचा ब्लॉक, त्याच्यावरती चीज त्याच्यावरती पास्ता घालतात आणि मिक्स करतात, चीज वितळून देतात. किती छान. गेस मी काय वाजवतो? पण मी शॉपिंग करत राहिलो आणि आता बघतोय तर बस स्टेशनला पोचायला 25 मिनटं दाखवलं आणि 30 मिनिटांनी आमची बस आहे. तर आम्ही पटापट पळतोय. मिसप्लेस व्हायला पाहिजे की कुठे एक्झॅक्टली थांबायचं आहे बस. बाकी 5 मिनटं आमच्याकडे शिल्लक असणार आहे. बस यायला अजून 10 मिनटं आहेत आणि आम्ही पोचलो आहे MDA बस स्टेशन, पण अजून समजत नाही एक्झॅक्टली कुठे. ओके हे असू शकतं. बस स्टॉप आहे. आपली कुठली आहे? N. कितीची आपली? 4:30. बुदापेस्ट जाग्रेब खाली सेकंड लास्ट. G14 ला स्टँड G14. एक्झिट टू द सिटी ट्रेन. काय इकडे? हां पण बाहेर जायचं कसं? चल तिथून लोक येतात बघूया. हे बघ बस तर इथे दिसते आहे बाहेर. हे बघ इथे आहे, हे तर लोअर प्लॅटफॉर्म आहे. हां आहे बघ इथून एक्झिट आहे.
एक्झिट टू अपर प्लॅटफॉर्म लिहिलं आहे. ठीक आहे. हा बस स्टॉप आहे. G1 G14 इथे आहे. तर ही बस आहे. बिल्डिंगमध्ये बसमध्ये सामान ठेवू शकतो ना. दुसरं पण दाखव. हो गरम आहे आतमध्ये. फायनली बस मिळाली आम्हाला आणि बसमध्ये बसलो आहे. म्हणजे आता बुदापेस्टला आम्ही पोहोचू बरोबर. आणि ही बस चालली आहे झाग्रेब, जे क्रोएशियाचं कॅपिटल आहे. आणि अशा लॉंग डिस्टन्स बसवरती टॉयलेट असणं हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट असते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि इथे टॉयलेट आहे तर हेच कारण आहे की मुंबईमध्ये मी बस जास्त करून अवॉइड करतो. कारण की कधी कधी कसं बसवाला थांबवत नाही. अननोन रस्त्यावरती नाईट ड्राईव्ह वगैरे असते, नाईट टाईम असतं, तर ही चांगली गोष्ट आहे. लाईटचं बटन मला मिळत नाही आहे. तर टॉयलेट इथे आहे बसमध्ये, पण असं उभं राहून करू नाही शकत, तर एकदम कंजेस्टेड आहे. पण मेन गोष्ट आहे